हॅलो फ्रेंड्स, आज आपण कट करणार आहोत छाती 32, उंची 13 या मापाचा कटोरी ब्लाउज। जसं की जेव्हा आपण कटोरी ब्लाउज कट करतो त्यावेळेस आपल्याला पेपर कटिंग अगोदर करावे लागतं। ते पेपर कटिंग या ठिकाणी मी करून घेतलंय। आता उंची आहे 13 इंच, तर 13 इंचामध्ये 1 इंच ॲड करायचे, म्हणजे 14 इंचावरती या ठिकाणी मी मार्किंग केले। शोल्डरचं हे जे वरचं टोक आहे ते बरोबर 14 इंच मार्किंग केलेल्या ठिकाणी ठेवून मग सगळीकडे मार्किंग करून घ्यायचे। गळा उंची आहे 8.5 इंच, तर त्यामध्ये शिवण्यासाठी एक्स्ट्रा म्हणून आपण अर्धा इंच ॲड करून घेणार आहोत। गळा आपण आखून घेतलाय। यानंतर आपण कटोरी शेजारचा भाग आखून घेणार आहोत। व्यवस्थित ठेवून मग आखून घ्यायचे। अशा प्रकारे नंतर आपण या ठिकाणी कटोरी आखून घेऊया। आणि आता फक्त क्रॉस पट्टी आता आपण ज्या ज्या ठिकाणी मार्किंग केले ते सर्व आपण कट करून घेऊयात। आता आपण बॅक साईडचा आर्म होल कट करून घेऊयात थोडं। तर आपण शोल्डर पण कट करून घेऊया। क्रॉस पट्टी कट करून घेऊया। अस्तरच्या ब्लाउजला आपल्याला एकच क्रॉस पट्टी लागते, म्हणून आपण ती एकच कट करून घेतली आहे। आता आपण कटोरी कट करून घेऊया।
आणि व्यवस्थित कट करून घ्यायचे. आता आपण स्लीव्ज कट करून घेऊयात. स्लीव्जची उंची आहे 4 इंच. तर अस्तरचे असल्यामुळे आपल्याला फक्त 4.5 इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा धरायचं यामध्ये. अगोदर आपण बाहीसाठी लागणारी घडी टाकून घेऊयात. जर छाती जास्त असेल तर आपल्याला जास्त घडी टाकावी लागते, साधारणतः 9, 9.5 इंच अशी. पण जर छाती कमी असेल तर आपण 8.5ची घडी देखील टाकू शकतो. हा जो कपडा आहे या ठिकाणी आपण थोडा जॉईंट देऊ शकतो. 8.5 इंच मापाची घडी आखून घ्यायची. आणि आता बाहीची उंची 4 इंच आहे, तर अर्धा इंच म्हणून 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचे. आता ज्या ठिकाणी ही ओपन बाजू आहे, ओपन बाजूकडून आपल्याला 2 इंचावरती मार्किंग करायचे आणि तिथूनच आपल्याला स्लीव्जला आकार द्यायचा आहे. पॅच पण आपण लगेच कट करून घेऊयात. आता वरचे फक्त 2 पीस घेऊन अर्धा इंचावरती आपण अंदाजे आतल्या बाजूने स्लीव्जला वळण देणार आहोत. सेंटरला मार्किंग करून घेऊयात आणि फ्रंट साईडला देखील मार्किंग करून घेऊयात थोडी. अशा प्रकारे आपण ब्लाउजचं अस्तर कट केले. बॅक साईड कटोरी शेजारील भाग, कटोरी, यानंतर क्रॉस पट्टी आणि ही स्लीव्ज.